आज मी बोंडूचं खिरमाट बनवतोय आणि त्याच्याचबरोबर थंडगार असं बोंडूचं सरबत. बऱ्याच ठिकाणी बोंडू तयार व्हायला लागलेले आहेत, पण आमच्याकडे अजून बोंडू तयार झालेले नाही आहेत. तर आज मी वेंगुर्ल्याला गेलेले, तर तिथून येताना हे घेऊन आलेले आहे. मस्त चांगले रसरशीत असे बोंडू मिळालेले आहेत मला. बोंडू म्हटल्यानंतर प्रत्येकाच्या घरात कोकणामध्ये त्याचं खिरमट हे बनवलंच जातं. हे जे बोंडू आहेत ना, ह्या बोंडूमध्ये व्हिटॅमिन सीचं जे प्रमाण आहे ते खूप मोठ्या प्रमाणावर असतं. बोंडू काढून आणल्यानंतर पहिल्यांदा ते स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. जमल्यास अर्धा एक तास पाण्यामध्ये भिजत ठेवायचे, म्हणजे त्याचा जो राप असतो ना तो सगळा निघून जायला मदत होते. छान असे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत हे. आता हे समजलं की बोंडू हे स्वच्छ धुवून घ्यायचे. पण लहानपणी आम्ही शाळेत जायचो ना, त्यावेळी शाळेत जाताना वाटेत जी बोंडूची झाडं मिळायची त्याचे बोंडू काढायचो, खायचो, मस्त लागायचे ते. आता बाजारातून आणलेले आहेत त्यामुळे स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. इथे मी बोंडू हे चिरून घेते. तर हा जो वरचा भाग आहे ना त्याच्यामध्ये डिंक असतो, तो काढून टाकायचा आणि हा जो भाग आहे ह्याला बोंडूचं बी असतं, ते दोन्ही भाग थोडे थोडे कापून टाकायचे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने फोडी करून घ्यायच्या. दोन्ही भाग कापून टाकलेले आहेत आणि ज्या आकारामध्ये आपल्याला बोंडू हवा आहे फोडी खायच्या आहेत त्या आकारामध्ये फोडी बनवायच्या आहेत. तर इथे मी बोंडू कापून घेतलेला आहे. त्याच्यानंतर इथे एक मी मिरची चिरून घेते. ही जी मिरची घेतलेली आहे ना, ही मी कमी तिखटवाली मिरची घेतलेली आहे. ही बोंडूमध्ये घातली ना की हे पण मिरची छान अशी लागते आतमध्ये. मिरची पावडर घालून सुद्धा बोंडूचं खिरमट बनवलं जातं, पण आज मी इथे मिरचीचा वापर केलेला आहे. त्याच्यानंतर मिरी पावडर घातलेली आहे आतमध्ये थोडीशी आणि मीठ घातलेलं आहे. बोंडूचं किरमट किंवा सरबत बनवण्यासाठी चांगलं रसरशीतच असे बोंडू घ्यायचे आणि ताजे बोंडू घ्यायचे. तर इथे माझं बोंडूचं किरमट बनवून तयार झालेलं आहे. आता मी बोंडूचं सरबत बनवणार आहे. तर सरबत बनवायला इथे बोंडू ठेवलेले होते मी 4-5. जे बोंडू आहेत ते कापून घेते. तर दोन्हीकडचे भाग कापून टाकायचे आहेत, बीकडचा आणि देठाकडचा, आणि छोटे छोटे फोडी करून घ्यायचे. हे आपल्याला मिक्सरला लावायचे आहेत, त्यामुळे ओबडधोबड कापले तरी चालू शकतात. तर इथे सगळ्या फोडी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेल्या आहेत. आतमध्ये थोडीशी मिरी पावडर घालते, आतमध्ये साखर घालते. तर इथे मी 3 चमचे साखर घातलेली आहे. तुम्हाला आवडत असेल जास्त गोड तर जास्त साखर वापरली तरी चालू शकतं. त्याच्यानंतर आतमध्ये चवीप्रमाणे मीठ घातलेलं आहे आणि हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. छान असं बारीक झालेलं आहे हे. आतमध्ये पाणी घालून घेते आणि हे गाळून घ्यायचं आहे गाळणीवर. तर इथे सगळा रस गाळून घेते. बोंडूचं सरबत जे आहे ना, मी मालवणला गेलेले तेथे प्यायले होते. एवढं मस्त लागतं ना बोंडूचं सरबत, थंडगार असं. तर इथे गाळून घेतलेला आहे. हा जो चोथा आहे हा टाकून द्यायचा आहे. आतमध्ये आता मी लिंबू पिळते थोडंसं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता हे मी ग्लासमध्ये सर्व करते. त्याच्यासाठी पहिल्यांदा एक ग्लास घेतलेला आहे आणि ग्लासामध्ये पुदिन्याची पानं थोडीशी घातलेली आहेत, दिसायला जरा छान दिसतं हे. आतमध्ये बर्फाचे खडे टाकते यावर आणि इथे वर मी सगळे सरबत ओतून घेते. इथे मी चांगले रसरशीत असे 4 बोंडू घेतलेले. तर हे 4 बोंडूंचं सरबत माझं मोठे असे 2 ग्लास भरून झालेलं आहे. ज्यांना नुसते बोंडू खाऊ आवडणार नाही ना, त्यांच्यासाठी हा एक मस्त ऑप्शन आहे बोंडूचं सरबत. म्हणजे सी विटॅमिन पण आपल्याला भरपूर प्रमाणामध्ये मिळू शकतं. मी अजून थोडंसं लिंबू पिळलेलं आहे आणि इथे माझं बोंडूचं सरबत बनवून तयार झालेलं आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि असंच मस्त मस्त खावा, सुशेगात राहा. माझ्या व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थँक्यू.